विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे. क्वेश्चन नंबर 11 कशामधला ऑर्गॅनिक केमिस्ट्री मधला पार्ट 3. ओके, चॅनल सबस्क्राइब केले ना बाळांनो? नसेल तर प्लीज करा सबस्क्राइब आणि मित्रांबरोबर शेअर करा. ऑर्गॅनिक मध्ये सगळे IMP क्वेश्चन तुम्हाला देणार आहे, पटापट ते पण वेळ न घालवता लगेच. या व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला पहिल्यांदा जो प्रश्न देणार आहे किंवा सगळा जो टाइप आहे ना तो एकच आहे. कुठला? डिस्टिंग्विश. ऑर्गॅनिक मध्ये डिस्टिंग्विश मला अजून आठवतं, लक्षात घ्या. 15 वर्षापूर्वी माझा एक स्टुडंट होता, त्याने मला दाखवलं कॉलेजमधला पेपर. सर म्हणलं 0 मार्क दिले. मग कसं काय? मी म्हणलं प्रश्न काय होता माहिती आहे का? डिस्टिंग्विश बिटवीन अल्कोहोल अँड फिनॉल. ओके, मग त्याने काय लिहिलं होतं माहिती आहे का? की इन अल्कोहोल OH ग्रुप इज अटॅच्ड टू R ग्रुप आणि इन फिनॉल OH ग्रुप इज अटॅच्ड टू बेन्झीन ग्रुप. हे डिफरन्स चालणार नाही असं लक्षात घ्या ऑर्गॅनिक मध्ये. म्हणजे पहिल्याचा जो डिफरन्स आहे तो अल्कोहोल आणि फिनॉल मधला आहे. त्यातला कोणतरी एक स्लाइटली ऍसिडिक आहे, एक ऍसिडिक नाही आहे. पण यात मला रिएक्शन लिहायचं आहे FeCl3 बरोबर. मग व्हायलेट कलर, मग कुणाची होते कुणाची होत नाही, तसा डिफरन्स लिहायचा आहे, डिस्टिंग्विश करायचं तुम्हाला. आता डिस्टिंग्विश बिटवीन सांगतो प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शरी अमाइन. याच्यामध्ये जर आपण नायट्रस ऍसिड बरोबर रिएक्शन केली तर या तिघांच्या रिएक्शन्स वेगळ्या आहेत. जर आपण बघा बेन्झीन, थांबा एक सेकंद, बेन्झीन सल्फोनिल क्लोराइड ची रिएक्शन यावर केली तर वेगळी वेगळी होते. म्हणजे डिस्टिंग्विश टेस्ट लक्षात घ्या. आणि हा कोण आहे माहिती आहे का? हाइन्सबर्ग रिएजंट किंवा हिन्सबर्ग म्हणा. ठीक आहे. मग VSA मध्ये काय विचारतं माहिती आहे का? ड्रॉ करा किंवा लिहा राईट हाइन्सबर्ग रिएजंट. पण सांगतो प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी अमाइनची ही डिस्टिंग्विश टेस्ट आहे. तसं तुम्हाला क्वेश्चन नंबर 30 मी देतोय, डिस्टिंग्विश बिटवीन प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शरी अल्कोहोल. प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शरी अल्कोहोल. ठीक आहे. क्वेश्चन नंबर 14 मी जो देतोय ना तुम्हाला, ऍक्च्युअली बघा माझं स्पेलिंग बरोबर आहे का? कार्बाइल अमाइन टेस्ट. आता ऍक्च्युअली कार्बाइल अमाइन मध्ये ते क्लोरोफॉर्म वगैरे येणार, KOH वगैरे येणार, पण ती रिएक्शन होते कोणाबरोबर? फक्त प्रायमरी अमाइन बरोबर, सेकंड टर्शरी होत नाही. मग कार्बाइल अमाइन, हॉफमन कार्बाइल अमाइन टेस्ट आहे ना, ती प्रायमरी अमाइनला सेकंडरी टर्शरी पासून डिस्टिंग्विश करते. व्हिच ऑफ द फॉलोइंग टेस्ट इज युज्ड? असा प्रश्न येऊ शकतो. आता टेस्टचाच आलाय प्रश्न, तर हॅलोफॉर्म टेस्ट किंवा हॅलोफॉर्म रिएक्शन आहे. कुठली? हॅलोफॉर्म रिएक्शन. त्याच्या सुद्धा सांगतो तुम्हाला CH3 ग्रुप लागतो. बरोबर सांगा हॅलोफॉर्म टेस्ट. मग ही पण टेस्ट करा, हॅलोफॉर्म टेस्ट. ओके, 5च प्रश्न तुम्हाला देतोय मी. ओके, पण यात रिएक्शन्स लिहायचे असतात. रिएक्शन्स आणि MCQ सांगतो. जर नायट्रस ऍसिडची रिएक्शन प्रायमरी अमाइन बरोबर झाली तर नायट्रोजन गॅस इव्हॉल्व होतो आणि अल्कोहोल तयार होतं. ओके, पण ते ऍनिलीनला ती रिएक्शन वेगळी होते. तर डायझोनियम सॉल्ट तयार होतं, त्याचं हायड्रोलायसिस केलं की मग फिनॉल तयार होतं. जर नायट्रस ऍसिडची सेकंडरी अमाइन बरोबर रिएक्शन केली की ती येलो ऑइली नायट्रोसचं कंपाऊंड तयार होतं, येलो ऑइली, आणि टर्शरी रिएक्ट होतच नाही. याचं पण तसंच आहे. हा जो क्लोरीन, आता प्रायमरी अमाइन मध्ये 2 हायड्रोजन ॲटम असतात, NH2 ना, त्यातला एक हायड्रोजन या क्लोरीनला बरोबर रिएक्ट करून HCl वेगळं होईल आणि एक हायड्रोजन असणार आहे, त्याच्यामुळे तो ऍसिडिक असणार आहे, तो क्लिअर सोल्युशन देणार आहे. पण सेकंडरी मध्ये ना एकच हायड्रोजन असतो, तो HCl बरोबर वेगळा झाला तर तो ऍसिडिक कसा होईल? नाही. आणि टर्शरी रिएक्टर्स होत नाही. मग अल्कोहोलला कसं डिस्टिंग्विश करणार? तर अल्कोहोलच्या डिस्टिंग्विशसाठी ऑक्सिडेशन आहे. प्रायमरी अल्कोहोल ऑन ऑक्सिडेशन गिव्स अल्डिहाइड. मग अल्डिहाइडची डेफिनेशन झाली ना. सेकंडरी अल्कोहोल कीटोन देणार आहे, मग ती कीटोनची डेफिनेशन झाली. टर्शरी इझिली ऑक्सिडाइज होणारच नाही. भास्कर, हे 5 प्रश्न पुष्कळ झाले, लक्षात घ्या. पण थांबा, परत तुमचं मन काय म्हणतंय, अजून एक 5 प्रश्न द्या ना. देतो, नीट लक्ष द्या. ओके, काय करायचं मी तुम्हाला परत सांगतो. क्वेश्चन नंबर 16 जरा वेगळे प्रश्न देतोय मी तुम्हाला. थोडंसं सांगतो की ऑर्गॅनिक केमिस्ट्री मध्ये जे 4 टॉपिक आहेत तेच आपण कव्हर करणार आहे. आता होतंय काय बघा, की जर तुम्ही कुठल्याही टॉपिकचे जर हे बघितलं, काय म्हणूया आपण, एक्सरसाइज मधले क्वेश्चन जर बघितले आपण, तर हे जे एक्सरसाइज मधले क्वेश्चन हे खूप इम्पॉर्टंट आहेत, खूप म्हणजे खूप. तर मी तुम्हाला सांगतो की क्लिअरली सांगतो, लक्षात घ्या. आणि अजून एक क्वेश्चन फक्त ऍड करतोय, ऑल MCQs.
सगळ्या एमसीक्यू बघा इथं क्लिअरली व्यवस्थित सगळ्या एमसीक्यू तुम्ही सोडलं ना. Alkyl chloride on Wood's reaction gives 2,2,5,5 tetramethyl hexane. The same alkyl chloride on reduction with zinc copper couple in alcohol gives hydrocarbon with molecular formula C5H12. What is the structure of alkyl chloride? घेणारा प्रश्न मी किंवा एक काम करतो ना, चला ना मी पेज नंबर 231 वरचा फोटो शेअर करतो. क्वेश्चन नंबर 6. क्वेश्चन नंबर 6 ठीक आहे. बघा हे तुम्ही स्क्रीनशॉट घ्या याचा. ओके आणि मी टार्गेट दिले तुम्हाला ऑल एमसीक्यूज. 4 तर टॉपिक आहेत, 15-20 तर प्रश्न आहेत. बर तुझं फोटो शेअर केलाय त्याचं मी कसं सॉल्व्ह करायचं तुम्हाला मी सांगतो, नीट लक्ष द्या. तो जो प्रॉडक्ट आहे ना वुड्स रिएक्शन नंतर मिळालेला त्याचं स्ट्रक्चर काढायचं. हेक्सेन दिलंय मग 1 2 3 4 5 आणि 6 कार्बन. 2,2 1 2 2,2 1 2 3 4 5 5,5 टेट्रामिथिल हेक्सेन म्हणजे इथं मिथिल ग्रुप आहे, इथं सुद्धा मिथिल ग्रुप आहे. CH3 आणि CH3 टर्मिनल तुम्हाला माहित आहे CH3 असणार आहे. टर्मिनल CH3 या कार्बनजवळ 4 बॉन्ड आहेत. इथं CH2 इथं CH2 इथं काय गरज नाही. ओके ओळखायचं कसं, हा फायनल प्रॉडक्ट आहे वुड्स रिएक्शनचा. बरं रिएक्टंट कोण होता ओळखण्यासाठी बरोबर सिमेट्रिकली त्याला इथं ब्रेक करा. ठीक आहे आणि मग तुम्हाला लगेच हा पार्ट आपण डिलीट करून टाकू आणि कुठलं अल्किल हलाइड आहे ते कळतंय. ओके अल्किल क्लोराइड म्हणलं तर Cl लिहितो. नाव काय त्याचं याचं 1 2 3. आता 1 क्लोरो 2,2 डायमिथिल प्रोपेन आहे ते. 1 क्लोरो 2,2 डायमिथिल प्रोपेन. ऑप्शन ए करेक्ट आहे. ऑप्शन ए करेक्ट आहे. बरे मला कसं कळलं, कसं कळलं मी तुम्हाला सांगतो. स्ट्रक्चर मध्ये ब्रेक केलं ना, समजा ब्युटेन तयार झालंय, कार्बन किती 4 मध्ये ब्रेक केलं की तुम्हाला कळालं की हे इथिल ब्रोमाइड असणार किंवा इथिल क्लोराइड. तुमच्या लक्षात आलंय. ओके आता मी फोटो नाही शेअर करत, वाचून दाखवतोय. आयडेंटिफाय द कायरल मॉलिक्यूल. 4 नावं दिलेत. ओके 2 ब्रोमोब्युटेन एक नाव आहे. 2 ब्रोमोब्युटेन 2 ब्रोमोब्युटेन साइज काढूया आपण. या दुसऱ्याला ब्रोमीन अटॅच केलंय. आता सांगतो हा जो कार्बन आहे ना याला इकडे ब्रोमीन आहे, इकडं मिथिल ग्रुप आहे, वरती हायड्रोजन असणार आणि इकडं हा C2 कार्बन आहेत म्हणजे इथिल ग्रुप आहे CH3 CH2. मग हे चारही ग्रुप डिफरंट आहे मग तोच असिमेट्रिक आहे ना, कायरल आहे. Which of the following is the best method for preparation of alkyl fluoride? Swart reaction, iodide, Finkelstein reaction. म्हणजे अरे किती महत्त्वाचं आहे. जेव्हा मी तुम्हाला MCQ करा म्हणतोय ना MCQ तेव्हा त्या मोस्ट इम्पॉर्टंट आहे बरं का. म्हणजे तुम्ही नुसतं त्या एक MCQ लक्षात ठेवू नका. तुम्हाला काय करायचं माहिती आहे का की तो टाईप थोडासा समजून घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला सांगतो हे जे 4 टॉपिक आहेत ना हे CET तुम्हाला 10-15 मार्काला असणार आहे. प्रश्न कसा असतो माहिती आहे का, रोसेनबर्ग रिडक्शन मध्ये कॅटलिस्ट कुठला असणार आहे प्रश्न देणार आहे. तसे आपले 16 प्रश्न झालेत. किती क्वेश्चन झालेत, क्वेश्चन 16. तर मी तुम्हाला सगळे MCQ करायला लावले. त्याच्यानंतर नेम रिएक्शन पण घ्यायचे आहेत मला. आणि मी तुम्हाला क्लिअरली सांगतो तुम्ही चॅनलवर मी शिकवलंय. मी केमिस्ट्री हा माझा फेवरेट सब्जेक्ट नाही आहे पण मी तुम्हाला समजेल असं सोप्या भाषेत शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके मग आता एक्झाम किती जवळ आले ना आता, मग बिलकुल वेळ घालवायचा नाही. अगदी शांत डोकं ठेवायचं, तणाव कुठला घ्यायचा नाही. मला परत परत सांगावं लागतंय. आणि जिथं तुमचा अभ्यास होतो तिथं तुम्ही अभ्यास करा. घरी होतोय ना घरी करा, काही प्रॉब्लेम नाही. क्लासमध्येच होत होता क्लासमध्ये जाऊन तिथं अभ्यास करा, काही इश्यू नाही. ओके पण या क्षणाला तरी पालकांबरोबर स्वतःची फसवणूक करू नका. स्वतःची मेन आहे लक्षात घ्या. करताय ना तर खरोखर करा अभ्यास. अभ्यासाचं नाटक नको किंवा उगाच लादल्यासारखं नको. ओके मित्र वगैरे सगळ्या गोष्टी आहेत ना, कुठं पळून चाललेत. पण हे 10 दिवस परत येणार आहेत का सांगा बघू. नाही पुन्हा असं वाटू नये तुम्हाला की अरे मी त्यावेळेस केला असता तर आता झाला असता. होणार आहे. 3 व्हिडिओज दिलेत, फिनिश करायचं. ठीक आहे ऑर्गॅनिक परफेक्ट करायचं. ओके ऑल द बेस्ट. धन्यवाद.